नमस्कार मंडळी. नमस्कार मंडळी. मी कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर कसे आहात मंडळी? खूप खूप स्वागत आहे. कमेंट करा मंडळी, कमेंट करा. कमेंट करा सर्वांनी. जॉईन व्हा चॅनलला कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. पटपट कमेंट करा सर्वांनी, सीसीवर असणाऱ्यांनी. आणि आजचा दिवस सर्वांना खूप सुख शांती समृद्धीमध्ये जावो ईश्वरचरणी प्रार्थना आहे माझी. आणि सध्या आता गरमी वाढली आहे, पण काहीही काळजी करू नका. लवकरात लवकर मान्सून येणार आहे आनंद घेऊन, हिरवा शालू पांघरून. सो मला तर खूप मी एक्साइट आहे की मी गावी पण जाणार आहे आणि पाऊस पण येणार आहे. सगळ्यात कोकणातल्या लोक असतात ना, म्हणजे मी आपण कोकणातलाच असं पण. हाय सर्वेश, ब्युटिफुल जेवेरेले, काय बोलतोय? हाय दादा, नमस्कार. सुभाष दादा नमस्कार. सर्वेश नमस्कार. कसे आहेस? लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. ताई कशी आहे? मी मस्त आहे दादा, मी मस्त आहे. तुम्ही कसे आहात? हाय समाधान दादा नमस्कार. कसे आहात दादा? समाधान दादा नमस्कार. ताई नमस्कार. सर्वेश म्हणतोय लाईक डन. थँक्यू समाधान दादा. सर्वेश थँक्यू. समाधान दादा लाईव्ह बोला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. प्लीज सगळ्यांनी लाईक करा, प्लीज लाईक करा सर्वांनी. आजचं लाईव्ह किचन मधूनच होणार आहे. जेवण झालं का? नाही, सुरुवातच झाली आहे आता जेवण बनवायला. सर्वेश काय म्हणता? गरमी काय म्हणता? पाऊस पडतो लो काय रे कधी? काय रे सर्वेश, पाऊस कधी पडता? हवामान खात्याचा अंदाज असा काय? पहिलं लाईक माझं आहे दीदी. ओके दादा, थँक्यू सो मच. तुम्ही पहिलं लाईक केलेलात का? थँक्यू थँक्यू सो मच. काय स्पेशल मग आज? आज अंडा. संडे हो या मंडे, रोज खाओ अंडे. सुरेश दादा नमस्कार. इंद्रदेवा विचारते. अरे विचार बाबा विचार, लोका करापतोत. विचार देवा, विचार की कधी रे बाबा पाऊस येतो लो. काय चाललंय? ओ जेवण चाललंय दादा. सुरेश दादा आताच कामातून फ्री झाली आणि फ्री झाल्या झाल्या किचन वाट बघतोय बघा. हाय ट्रेन लवर, स्वागत आहे तुझं. समाधान दादा, तुमच्याकडे गरमी आहे का? समाधान दादा, तुमच्याकडची गरमी काय म्हणते? मंडळींनो कमेंट करा. ओळखलं का? हो हो ट्रेन लवर. समर्थ ओळखलं. वॉच, माझं वॉच टाइम 1009 झालं. वा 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 वा, खूप छान दादा. ऑन टॅब असतो ना, तिथं बघताय ना, ऑन टॅब वर दिसणार रिअल वॉच टाइम. मी तुझं नाव सांगणार नाही, मी सांगितलं आता तुझं नाव. परत काय सारखं. समजा दादा, अंड्याचं नेमकं काय मग? ऑमलेट, चटणी, रस्सा भाजी. समाधान दादा, रस्सा भाजी. अँड टायमिंगला काही कळत नाही की काय करायचं, मग काय अंडी फोडायची. सध्या 2-4 दिवस ना, म्हणजे लय थकायला होते, भयंकर थकायला होतंय. म्हणते व्हायटीला पाहतोय. ओके, व्हायटीला पाहून अन टॅप असतो ना सेक्शन, तिथं जाऊन पहा. तिथं तुमचा रिअल वॉच टाइम दिसतो बघा. समाधान दादा म्हणतायत ऊन आहे ना, पण आम्ही मात्र सावलीत बसलो आंब्याच्या झाडाखाली. वा वा, रिअल एसी येतो.
ट्रेन लवर म्हणताय तुला माहित आहे का एक रेल्वेचा टर्नर आहे आणि जशी रेल्वे बाहेर निघते तशी करबुडे नावाचे रेल्वे टर्नर. बाळूमामा म्हणतात ओके. खूप छान दादा. तुम्ही लाईव्ह वगैरे घेता का? ओके ट्रेन लवर. ओके ओके. समाधान होते. हो रिअल एसी, नैसर्गिक एसी व पुरेपूर लाभ घेतो आम्ही. खरंच खूप भारी. हे फक्त गावातच होऊ शकतो है ना. हे फक्त गावातच एसी भेटू शकते. मी एक शॉर्ट बघितली. त्या शॉर्ट मध्ये ना सांगत होते की एक फोटोग्राफर सांगत होता की एक मुलगी आणि मुलगा त्यांचं लग्न ठरलेलं आणि फोटोशूटसाठी प्री वेडिंग सेटसाठी शूट करण्यासाठी गेले होते आणि त्याचं म्हणजे वेदरचं टेम्परेचर 43-42 पर्यंत टेम्परेचर होतं आणि ते काय करायचे म्हणजे इकडचं एक टेम्परेचर आणि एसी मध्ये बसायचे. गाडीमध्ये एसी 18 टेम्परेचर त्याचं. आणि काय झालं की जसं ती खाली उतरली ना तिला असं अस्वस्थ वाटू लागलं आणि ती तिथल्या तिथे गेली. म्हणजे आपला मेंदू म्हणजे एसी मध्ये असतो तेव्हा वेगळं टेम्परेचर होतं आपल्या शरीरात आणि अचानक आपण परत बाहेर पडतो तेव्हा आपलं शरीराला आणि मेंदूला समजेन असंच होतं की म्हणजे काय करावं. तेव्हा अशा घटना होतात. अच्छा हो. हाय दिलभारी. कोकण. जय कोकण. हा गेली ना. म्हणजे त्यात सांगत होते खरं आहे की माहिती नाही पण असं होतच यार. फोटोशूटच्या नादामध्ये जीव गमवून बसतो आपण. आता एकतर म्हणजे IMD ने सांगितलेत की बाहेर जाऊ नकात वगैरे. सध्या गरमी आहे. उगाच ज्यांची बाबा पोरी तुझा चेहरा लाल लाल का झाला. इकडे पण गरमी सुरू झाली ना त्यामुळे आंघोळ करून आली आणि इकडे पण गरमी 42 डिग्री सेल्सिअस मध्ये जाते. सो मला गरमीचा त्रास होतो म्हणून तर मी सध्या कोकणात नाही गेली. आता पाऊस पडणार मी उडंछू. समाधान दादा म्हणतात एसीची सवय नको बाबा. मग म्हणूनच आम्ही पण नाही लावत. तसं थोडं हिरवळ आहे आमच्याकडे मग बऱ्यापैकी गारगार हवा असते. वा वा. दिलबारी कुठे होता एवढे दिवस. तिकडे किती ऊन आहे. इकडे 42 टेम्परेचर असतं म्हणजे 2-3 वाजता सध्या झालंय. हा आता हे उद्यापर्यंत तसंच राहणार. मग परवा असं 38-35 पर्यंत येईल. जरा मी दिसतो का तुला कोकणात कुठे आहे तो. हा दिसता की. ते काय कणकवलीच्या बाजारात फिरताय. आज मंगळवार आहे ना. मी मराठी. तुम्ही कसे आहात. तुम्ही इश्कॉला. राम राम मंडळी. शुभ दुपार. हाय प्रेम. कुठे होतास काल. मी मराठीमध्ये. अमरावतीचं आजचं तापमान 46.9. अरे बापरे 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 बापरे. समाधान दादा 42 आहे सध्या. आमचं 38 सध्या. बापरे. काय हे झाडं तोडून तोडून माणसांनी घरं बांधली. इमारती उभ्या केल्यात. आता काय पोपतय है ना.
हाय गुरुनाथ दादा, नमस्कार. स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. सुस्वागतम. दिलबारी म्हणजे तू दिसत आहे हो प्रीती, जम्मूला आहेस ती. हो का, दिसते ना मी. आता मी कोकणात पण दिसणार बघा. प्रेम होते काल गेला, आता मागचं नाही विचारायचं ताई साहेब. ओके. सुरेश दादा म्हणते चला बाय, नंतर येतोय मी. ओके सुरेश दादा, हजेरी लावायला आलेलात का सुरेश दादा? प्रेझेंट मॅम. मी मराठीमध्ये. जेवलीस की नाही पोरी अजून? नाही हो, मी मराठी. मी आता गावी जाणार आहे ना, त्यामुळे सगळं कामं पडलेली आहेत, सगळं आवरून वगैरे जायचं. कारण आल्यानंतर मुलांच्या लगेच शाळा असणार आहे, त्यामुळे सगळं व्यवस्थित असं ठेवून जाण्यामध्ये टाइम जातोय. आणि आता सगळी कामं झाली, आंघोळ केली, आता स्वयंपाकाला लागली आहे. मिस्टरांना काही टाइम नसतो हेल्पिंगसाठी, ते बिचारे ऑफिसमध्ये असतात दिवस रात्र. काल तर ड्युटी होती. गावास येणार का गणपतीला? दिलभारी म्हणतायत. गणपतीला नाही, आता चालले दादा, सॅटर्डेला चालली आहे. सुधाकर दादा म्हणतायत, सुधाकर दादा म्हणतायत हाय आंटी. हाय काका. हाय सुधाकर काका, नमस्कार, स्वागत आहे. सुरेश दादा, हा बोला बोला, कन्नड मध्ये बोला तुम्ही. सुरेश दादा, हे काय जबरदस्ती, कन्नड मध्ये बोला. आता तुम्हाला माहिती आहे इतके वेळ लाईव्हला येत आहे माझ्या, कन्नड मध्ये बोला. मला कन्नड येते का सांगा? तुम्ही प्रत्येक व्हिडिओ असंच करता, कन्नड मध्ये बोला, कन्नड मध्ये. अरे मला कन्नड नाही येत, मी कोकणातली आहे, कोकणामध्ये राहिली आहे, शिकली आहे. कन्नड कसं येईल? प्रत्येक वेळी तुम्ही तेच कन्नड मध्ये बोला. मला नाही, कंटाळा ऐकून ऐकून. अरे नाही येत तर मी कितींदा सांगावं की नाही बाबा, नाही येत मला कन्नड. कोण काल सायलीचा कॉल नाही उचलला, नुसता वैताग दिलेला. हो का, का उचलला नाही तिचा कॉल तू? काल मी मराठीमध्ये कोणत्या गावी जात आहे? कोकणात ताई, मी कोकणात चालली. येताय का तुम्ही? येताना मँगो घेऊन ये. कोण सांगते मला? गुरुनाथ दादा. गुरुनाथ दादा, ठाण्याला मँगो मिळत नाही का सांगा? ठाण्याला मँगो नाही मिळत? तुम्ही खाऊन पण झाला असाल आणि मला सांगताय दादा, तुम्ही तर खाऊन पण झालात मोकळे मँगो. संग्राम म्हणतायत टाटा बाय बाय. सुधाकर म्हणते आता काय करत आहे? मी जेवण बनवते दादा. सुधाकर दादा. गुरुनाथ दादा. सुरेश दादा नमस्कार. सुरेश कुंभार म्हणतायत. सुरेश दादा नमस्कार, हसतायत. गुरुनाथ दादा, आपला कुंभार दादा. अमोल दादा नमस्कार. हॅलो सिस्टर म्हणतायत. नमस्कार अमोल दादा. मी मराठीमध्ये. स्वयंपाक दाखव पोरी जरा आम्हाला. दाखवते, हा बघा. अंड्याचं करते कालवण, आमटी करते अंड्याची. सुरेश दादा नमस्कार.
श्री गुरुनाथ दादा आला. दिलभारी म्हणते तो कोण तो कानडावाला, जा तिकडे कानडाला म्हटलं. अरे दिलभारी, ते सुरेश दादा आहे ते कन्नड बोलतात, पण मला कन्नड येतच नाही ना. आणि प्रत्येक वेळी मी त्यांना खूप वेळा सांगितलं, पण मी नाही येत कन्नड, मला नाही येत कन्नड. कोकणात चांगलं असतात, कोकणात चांगले असतात. दादा आता मी जाईन तोपर्यंत पाऊस पडेल, मलाच भेटतात काही खायला, काय माहिती. आणि येणार मी जुलैला. जुलैला आणू का आंबे, तुम्हाला राहतील. आमची भाषा आमची जबाबदारी. येस. बापरे, तू अंडी खातेस का? हो. तुम्ही नाही खात? मी मराठी, तुम्ही नाही खात का? प्रेम बोलतोय, सायलीचा कॉल उचलला नाही, त्याला खास कारण नव्हतं, पण काही वेळा मन इतकं शांत असतं की आवडत्या व्यक्तीशी बोलायची हिंमत होत नाही. ओके, काय आता सांगू. सखी मंद झाल्या तारिका, सखी मंद झाल्या तारिका. गुरुनाथ दादा, डिंक चिका डिंक चिका. सुनो सुनो ये सांसें बोलती है सनम को सनम. परी परी परी, इकडे पटकन. यावरती फ्रीजर मध्ये ठेव आणि या खाली ठेव. अंड्याचं बनवतोय. किती दिवस लागतात तिकडनं यायला? इकडनं म्हणजे आज सकाळी बसलो की तिसऱ्या दिवशी पोहोचायचं. आज सकाळी बसलो ना की तिसऱ्या दिवशी पोहोचतो माणूस. पण मी इथून डायरेक्ट मुंबईला जाणार, मुंबईवरून मग बसणार कोकण कन्याला. आमच्या घरात बाया कोणीच मटण अंडी खात नाही, आम्ही माळकरी आहे म्हणून. ओके, म्हणून खात नसाल ना. आमच्या इथं कोकणात तर हे सर्रास खातात सगळंच. चिकन, अंडी, मासे हे आमचं खाद्यच आहे. इश्कोला म्हणते, पण सारखं कॉल करत होती, मग उचलला तर म्हणते कामात असशील तर नंतर करते. अरे मग करायचं ना, सारखा कॉल करत होती तर काळजीने करत होती, हे तुला कळत नाही का? सुजीत दादा म्हणते, इतक्या गरमीत पण अंडी जमते का खायला? मी जम्मूला आहे, जम्मू काश्मीरला, आणि आता जरा गरमी स्टार्ट झाली आहे. सो आता मी खाऊ शकतो, नंतर नाही खाणार जुलैमध्ये, कारण जुलै ऑगस्ट मध्ये खूप गरमी सुरू होते. कुठून आज सुजित दादा? म्हणजे कमेंट करा कुठून आहात दादा? तुम्ही कोकण मध्ये नाहीत का? नाही हो दादा, आता जाणार कोकणात जाणार आता आम्ही आहोत जम्मू काश्मीरला. 4-5 महिन्यांनी कोकणला जातो गावी, सासरी माहेरी. माझं माहेर सासर कोकणच आहे. मेरी दुनिया अरे मेरी दुनिया कोकण रे, मेरी खुशियाँ कोकण रे. समजलं का मंडळी? माझी दुनिया. तुम्ही फिरायला आलात का जम्मूला? नाही दादा, मिस्टर इकडे जॉबला आहेत, त्यामुळे इकडे. केला की फ्री झाल्यावर, पण लेक्चर देईल हे माहीतच होतं म्हणून मी आधीच सॉरी म्हणून टाकलं. हो का? वा चालतंय रे लेक्चर.
लेक्चर तर चालते त्यात काय. तू माझी कमेंट वाचत नाही, कुठे गेले? चष्माच लावला नाहीये आणि बोलती कमेंट. सुधाकर दादा काय कमेंट केलेला वाचते मी, जरा थांबा. तू माझ्या मुलीसारखी आहे, मग मला आंटी का बोललात? मग मी तुमच्या मुलीसारखी आहे तर तुम्ही मला आंटी का बोललात? नमस्कार टीचर, नमस्कार. गावी जायला लयच गर्दी आहे. हा का, गर्दी आहे का? आमचं तर बुकिंग आहे, आम्ही झोपून मस्तपैकी आरामात जाणार. बुकिंग आहे, सो टेन्शन नाही. कारण एवढ्या लांबचा प्रवास म्हणजे असं जाऊ शकत नाही, हे माहिती आहे. सो आधीच 2 महिने आधीच बुकिंग करून ठेवलेलं आहे. मस्त वासाला चपाती भाजल्याचा. अरे चपाती कुठे आहे? अंडा करी बनवते, अंडा करी. टीचर आज काय आहे जेवणात? आज अंडच आहे रे. जेव्हा मला काही सुचत नाही ना तेव्हा मी अंडच बनवते. मला जेव्हा काही सुचत नाही तेव्हा. पण वातावरण ठीक आहे का? पहलगाम नंतर तिकडे राहणे अवघड आहे का? आता आमच्या देशाचे सैनिक डोळ्यात तेल घालून रक्षण करतायत, म्हणजे आपण का घाबरायचं ना? ते आहेत म्हणून आम्ही आहोत, त्यामुळे अजिबात टेन्शन नाही घ्यायचं. आपले फौजी आहेत भाऊ. तू आता माझ्याशी वाद घालणार आहेस का? नाही, मी नाही घालणार. इश्कॉलर म्हणते लाडक्या व्यक्तीने लेक्चर दिलं की राग नाहीये, उलट त्या शब्दातही काळजी दिसते. पण जेव्हा तीच व्यक्ती अचानक शांत होते ना, तेव्हा 1000 लेक्चर पेक्षा त्रास होतो. मग आता बोलत नाहीये का? प्रेम सायली बोलत नाहीये का? आदित्य दादा म्हणते अरे देवा, राम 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 राम. देवा काय ऐकलं माझ्या कानानी? अंडा करी. काय रे राम राम काय करतोय? दर्शन दे रे भगवंता, दर्शन दे रे भगवंता. हॅलो, माझी कमेंट वाचली नाही तुम्ही? ओके, माझा गाव तुम्ही कधी कमेंट केलात? कमेंटच नाही केलात, एकच कमेंट आहे तुमची, हॅलो. माझी कमेंट नाही वाचली. लवकर या जेवायला. अंडा करी बनवते, अंडा करी. सुजित कोकण पण खूप कमी लोक नॉनव्हेज खातात ना, जास्त व्हेज असतील? नाही, जास्त नॉनव्हेज असतील, व्हेज खूप कमी असतात कोकणात. तुम्हाला कोण व्हेज म्हणजे नॉनव्हेज लेच दिसणार तुम्हाला. वामन गजाकोस म्हणतायत हाय. नमस्कार वामन दादा, नमस्कार, स्वागत आहे. आदित्य बोलते नाका न असं नका ना असं करू, वेदना होतात हृदयामध्ये अंडा करी ऐकल्यावर. हो का? असं कसं रे बाबा? सगळ्यांना अंडा करी ऐकल्यावर वेदना होतात.
हॅलो मी विचारलं होतं की जेवण काय बनवले. ओके, जेवण काय बनवले. जेवण बनवलंय, अंड्याची करी बनवतोय आणि राईस बनवते. लवकर या जो लवकर येतात जॉब मा. अगं मग ऑफिसचं काम कधी आणि कसं करणार हेच समजत नाही. हो का, होईल होईल, लवकर होईल. सुजित दादा म्हणते आवाज छान आहे तुमचा, गाणे शिकलाय का. नाही ना दादा. सुजित दादा मला लहानपणापासून शिकायचं होतं हो, पण शिकायलाच भेटत नाही. मग आता काय, असंच गुणगुणत बसायचं, और कोई ऑप्शन नाही आहे. प्रेम बोलतोय, सायली बोलते पण थांबत नाही. मग ऑफिसचं काम कधी आणि कसं करणार हे समजत नाही. ओके, मग सायलीशी बोल ना एकदा या विषयावर. सायलीशी बोलायचं या विषयावर. आणि लगेच कॉल पण कट करू शकत नाही, नाहीतर बोलणार तुला वेळच नाही माझ्याकडे. अरे पोरा, घरोघरी मातीच्या चुली, सगळ्यांकडे तसं असतं, समजत घ्या. समजलं प्रेम, घरोघरी मातीच्या चुली. साक्षात तुम्ही लाईव्ह कमी घेता का, तुमचा मोनो नाही झालं का. हो दादा, दिवसाला एक म्हणजे 1-1.5 तासच घेते, मोनो नाही झालंय अजून माझं. मोनो अजून नाही झालंय माझं, 1 तासच घेते ना दिवसातून, त्यामुळे. एवढं शक्य होत नाही हो मुलांचा. मला तुमच्या कमेंट सुद्धा कर दादा, तुमच्या कमेंट येत नाही हो. तू काय बनवते आणि काय बोलते काय. अगं दीदी, ओ दादा, सुधाकर दादा, मी बनवते अंड्याची करी बनवते, समजलं का. अंड्याची करी. सुधाकर दादा म्हणते तू माझी कमेंट वाचत नाही. ओके, बरोबर आहे, सुजित दादा म्हणतात. सुजित दादा तुम्ही कुठले आहात, कुठले आहात तुम्ही, कमेंट करा. राका दादा नमस्कार, सुजित दादा नमस्कार. नमस्कार ताई. राका दादा नमस्कार. कुठून आहात तुम्ही. कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे राका दादा. सुजित दादा म्हणते आम्ही मूळचे गुहागरचे. ओके, गुहागरचे आहात का, मग कोकणातलेच की हो तुम्ही. तुम्ही पण कोकणातले. आणि गाणं काय म्हणजे, गाणं काय म्हणजे. ओ सुधाकर दादा काय बोलताय, गाणं काय म्हणताय, गाणं आणि गाणं काय म्हणजे काय. सुजित दादा हसतायत, राका दादा हसतायत. सुधाकर दादा म्हणते गाणं काय म्हणते, मग काय म्हणू. लाईक डन म्हणतायत, थँक्यू राका दादा. राका दादा तुम्ही कुठल्या सांगितलात नाही. इश्कॉलला म्हणते आवडत्या व्यक्ती सोबत फिरायला कोणाला आवडणार नाही, पण जबाबदाऱ्या पण तितक्यात महत्वाच्या असतात. राईट राईट.
ते तर आहेच बाबा, राईट. आवडत्या माणसाबरोबर फिरायलाच आवडतं. अगं दिलबारी, अगं प्रीती, गणपतीला तू नाही, बाप्पा रागवतील ना गो. होय ना रे, पण काय करू, काय करू सांग बाबा. ऑप्शन नाही ना रे दादा, ऑप्शन नाही. काय करतो, त्याच वेळी पोरांच्या परीक्षा असतात ना. 14 सप्टेंबरलाच परीक्षा असा आणि त्याच दिवशी गणपती पण असा. आता काय सांगतलो, गेल्या वर्षी तर गेलेलो. हाय सली राजे, नमस्कार. श्री स्वामी समर्थ ताई, श्री स्वामी समर्थ. कसे आहात दादा? खूप दिवसांनी आला तो, हल्ली 2 दिवस आलातच नाही. सुजित दादा म्हणते अनेक पिढ्या पिढ्या कामासाठी पुणे मुंबई आल्या, त्यामुळे कोकणची एवढा कॉन्टॅक्ट राहिला नाही. नाही दादा, कोकण नका सोडू कधीच. आपल्याला आपल्या ह्याच्या वेळी, अडचणीच्या वेळी कोकणच आपलं आपलं गावच उपयोगाला येतं. राका दादा मुंबईवरून आहात का? राका दादा गरमी आहे का मुंबईला, की जरा कमी होईल, काय वाटतंय मला सांगा जरा. सुजित दादा नमस्कार असं म्हणतात राका दादा. सुजित दादा म्हणते राख्या दादा जेवलात का? ओळखता तुम्ही एकमेकांना? सुजित दादा म्हणतायत राख्या दादा जेवलात का? राख्या दादा म्हणतायत जेवण झालं का सुजित दादा? राखा दादा म्हणतायत जेवण बाकी आहे. ओके. आमच्याकडे या जेवायला दादा. खूप गरमी आहे मुंबईमध्ये. शॉर्ट व्हिडिओ बघितलं, लय भारी वाटला मनात. सध्या गरमीमध्ये ना असे व्हिडिओ बघू बरं वाटतं की नाही. आणि कधी पाऊस येत आहे ह्याची आठवण गेल्या वर्षीचे होते व्हिडिओ. म्हटलं टाकूया जरा, लोकांच्या डोळ्यात बघून समाधान है ना. होय लाईव्हला जातो, त्यांचं पण कोकणचे काय म्हणताय, कोणाचं लाईव्ह आहे, कोणाचं लाईव्ह आहे. प्रेम म्हणते मी कॉल उचलला नाही तर तिने मम्मीला कॉल केलेला, अर्धा तास काय बोलत होत्या दोघी काय माहित. ओके. दिलबारी म्हणते अगं तू फुगडी खेळताना दिसत नाही कुठे. हा मी नाही दिसली, टाकलं नाहीये त्यात. राख्या दादा कोकणी आहे हो का? त्या दादा राका दादा तुमचं पण चॅनल आहे का? हाय, माझा सपोर्ट आयडी आहे. मी फ्री मुंबई दर्शन लाईव्ह असते, डेली असते नॉनस्टॉप 10 हाऊस स्माइल विथ राखे आयडी. मला एक कमेंट करा. हा दादा बघते मी तुमचं चॅनल. मला कमेंट करा म्हणजे मी मला बघायला भेटेल तुमचं चॅनल. नाही तर शोधून कधी पटकन भेटत नाही. हो चॅनल मोनो आहे. ओके, कॉंग्रॅच्युलेशन दादा, कॉंग्रॅच्युलेशन दादा, खरंच खूप भारी, लय भारी. काल सायली तुझ्या लाईव्हला आलेली असं म्हणाली, खरं आहे का? हो हो आलेली. हो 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 प्रेम हो. श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी समर्थ.
4 डेजचा लाईव्ह नो वॉच टाइम पूर्ण केला. 4 दिवसाच्या लाईव्हने वॉच टाइम पूर्ण केला ताई म्हणतं. वा वा वा, बापरे. आणि ना देवदर्शन वगैरे ना ही चॅनल लवकर हे होतात, कारण लोक देवाशी कनेक्टेड असतात ना. मी खूप बघितली आहे जे म्हणजे असं देवदर्शन वगैरे लाईव्ह मध्ये दाखवतात ते लवकर म्हणजे हा मॉनिटाईज लवकर होतात, कारण वॉच टाइम कम्प्लीट करतात. मग आता दादा तुम्ही लाईव्ह वर तेच दाखवता का? राका दादा ओके. मग ब्लॉग वगैरे करत नाही का? सुजित दादा राके दादांनी दिवस लाईव्ह घेऊन मोनो केलाय चॅनल. खरंच तेच सांगते, कारण लाईव्ह घेणं एवढं सोपं नाही. लोकांना वाटतंय की लाईव्ह घेणं खूप सोपं आहे, बडबड करायचं. लाईव्ह घे मला असं खूप जणांनी बोलले की काय ते कामधंदा नाही का, हे नाही का, ते नाही का. पण त्यांना काय माहिती लाईव्ह घेणं म्हणजे काय चीज हा. सर 12 तऱ्हेची 12 लोक येतात, त्यांच्या प्रश्नांका उत्तर देणं आणि त्यांना ह्या करणं या प्रत्येकाक जमणार नाही, समजलं ना. त्यामुळे मी तर अशा गोष्टी फेस केले दादा. आणि लोकांना वाटतं की लाईव्ह काय एवढं हे नाहीये. मी लाईव्हनीच मोनो केलं आहे विदाऊट व्हिडिओ न टाकता. ओके ओके ओके, खूप छान दादा, खूप छान. मग आता पण लाईव्ह घेता ना? किती कधी असतं तुमचं लाईव्ह? दादा कधी कधी असतं तुमचं लाईव्ह? हाय योगीराज दादा. मी फक्त 10 मिनिटं येतो. ओके प्रेम ओके. सुजित दादा म्हणते मुंबईचं दर्शन होतं त्यांचं लाईव्ह मधून. ओके ओके, म्हणजे मुंबई दाखवता का? वा वा वा. मला प्लीज दादा कमेंट करा, म्हणजे मला पण पाहता येईल तुमचं लाईव्ह वगैरे. योगीराज दादा ही भाषा कोणती आहे? कोणती कोणती भाषा योगीराज दादा? श्री मुंबई दर्शन असते डेली. वा वा वा, खूप भारी दादा, खूप भारी, खूप छान. लय भारी दादा, लय भारी. तुमची कोकणी. येस राका दादा म्हणते जॉईन डन. थँक्यू राका दादा. मला कमेंट करा, म्हणजे मी तुम्हाला तुमचं लाईव्ह बघेन आणि सपोर्ट नक्कीच करेन मी पण तुम्हाला. स्माइल विथ राक्या आयडी आहे त्यांची. ओके ओके, स्माइल विथ राक्या नक्कीच. तुमची कोकणी. ओके ओके. योगीराज दादा म्हणते जेवण झालं का? हा चालू आहे, आता राईस बनवते. अमोल दादा म्हणते जेवण झालं का? चालू आहे अमोल दादा. राईस बनवते, राईस. या जेवायला. एक कमेंट करतो ताई. ओके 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 दादा, कमेंट करा.
खुशी मोबाईलचा आवाज बंद कर. हो फक्त राईस होऊ दे. माझ्या जरा चष्मा घेऊन ये जरा. जा ना परी, माझ्या जरा चष्मा आण. तुझी स्माइल विथ राख्या. ओके दादा, मी नक्कीच पाहीन तुमची आयडिया आणि सपोर्ट करेन. सुजित दादा म्हणते ताई मला तर कोकण खूप आवडते, पण जागेचे बाजारभाव पण खूप झालेत. हो ना दादा, ते तर आहेच, ते तर आहेच. तुम्हाला घ्यायची आहे का कोकणात जागाच? स्माइल वितराके म्हणा ही माझी ओरिजिनल आयडी आहे ताई. ओके, कमेंट केली आहे ताई, थँक्यू स्माइल वितराके दादा. आणि अजून जर कोकणातले जर कोणी असतील तर आपण एकमेकांना नक्कीच सपोर्ट करू. असतील तर मला नक्कीच सांगा किंवा माझ्या चॅनलला कमेंट करायला सांगा, मी नक्कीच त्यांना सपोर्ट करेन. अक्षय दादा, आय चेकअप रिमाइंडर इथं असतो ना परी, तो बघ इथल्या बेडवर. अरे यार, टिकली कुठे गेली? कुठे माझी तिकडची टिकली यार, पडली कुठे? राके दादा जाताय का? ओके राके दादा, बाय बाय. बाय सुजित दादा म्हणतायत. एक राके दादा बाय. एस राके दादा. स्माइल विथ दादा, रडू नका ताई. रडत नाहीये दादा, मला ना असे ते कमेंट म्हणजे असे हे झाले, धुरकट धुरकट, डोळ्यातून पाणी यायला लागलं. अरे परी, कुठे शोधायला गेली तू? मी रोज रिमाइंडर करत राहणार. अरे आहे रे लक्षात, पण काय करू. बाय राके दादा. जेवलाच अक्षय दादा तू? परी, परी कुठे गेलं तू? केव्हीपी अक्षय दादा म्हणते काही नको करू, तू एकटी जा आणि चेक करून. अगं त्यात पाण्यातून जरा हे काढून आण, पाणी लावून. पाणी लावून असा नाही, धुवून नळाखाली. ओके मध्ये. ओके अक्षय दादा. केव्हीपी हाय, नमस्कार. अरे यार खुशी, काय हे परी आली मंडळी. मी 9:30 वाजता कुठे जेवती? अरे इकडे दुपारचे वाजले 2.
मी कोकणातली आहे. KVP नाही ग, धुरकट धुरकट दिसता. ताई तुमची कोकणात वाडी आहे का? हो आहे. अक्षय दादा म्हणताय म्यूट, सुजित दादा म्हणताय आवाज, आयाब गाव, काय म्हणता गायब, आवाज येत नाही, सॉरी सॉरी म्यूट केलेला. अमोल दादा म्हणताय एवढ्या वेळात तू जाऊन आणला असता त्या परिबाळाला सांगत बसण्यापेक्षा. हाय, दमली आहे हो दादा, दमली आहे. पाण्याखाली धर, साबण लाव आणि दे. हे बघा, तिला सांगितलं भिजवून आण चष्मा. एक मिनिट, मग प्रभूशी जरा मंडळी कमेंट करा सर्वांनी पटापटा, लाईव्हला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रेम बोलते पुन्हा आलो. थँक्यू प्रेम. कमेंट्स करा पटापटा. म्हणतोय तिला सांगितलं तिने दिना. हा दिलं. आता छान दिसते, आता छान दिसतंय, दुर्कट झालेला. तुम्हाला माहिती आहे ते गोपी बहू अगोदर एक कुठली होती, सात निभाना सातियामध्ये, ती लॅपटॉप मस्तपैकी धुवून साबणने धुवून वगैरे याच्या दांडीवर धुवून घालते. अरे तू म्हटलंस ना मी पुन्हा आलो, तर म्हणते थँक्यू असं बोलली मी तुला. कमेंट करा सर्वांनी पटापटा, लाईव्हला जॉईन व्हा. सुजित दादा गेलात काय? काजू करी करता का? काजू करी करायला कोकणात जायला पाहिजे ना दादा. कोकणातले बाई माझ्या नशिबातच नाही ते. माका काजीचे घर नाही भेटले. ते पण कोवळ्या काजीचे घर असतात ना, ते भारी लागतात. त्याची काजू करी खूप छान लागते. मग लॅपटॉप साफ करायला नको का? तेच ना, मस्त गेलेलं ते बघून हसायला यायला लागलं. बापरे. ये रातें मौसम नदी का किनारा, मिलकर जाना न होंगे जुदा. प्रेम म्हणतोय मी तर सुरुवातीपासून शेवटपर्यंत असतो. थँक्यू, वेलकम नको करू. ओके ओके. अक्षय दादा म्हणतोय लॅपटॉप मस्त सर्फ एक्सेलने धुतला होता आणि सुकायला ठेवला. येस, भारी ना ते, भारी मजा. म्हणजे ती एक रेकॉर्ड राहिला लाईफ मध्ये सगळ्यांच्या. सुजित दादा म्हणते ताई जम्मूमध्ये खूप बर्फ असतो का? जम्मूमध्ये नसतो. जम्मूमध्ये थंडी असते आणि बर्फ हाय एरियामध्ये पडतो, म्हणजे उंच ठिकाणी, म्हणजे पत्नीटॉप, काश्मीर या ठिकाणी बर्फ पडायला सुरुवात होतो. आणि जम्मूला फक्त थंडी असते भरपूर. या सुजित दादा जम्मूला फिरायला. अक्षय दादा म्हणतायत उद्या जाऊन आय चेकअप करून ये. हो जाते जाते. हा कुकर बाई बाई बाई, मला राग येतो त्या कुकरचा. दाजीसाठी थांबली तर फार अवघड आहे. अरे इथं मी एकटी कुठेच जात नाही रे. म्हणजे कसं सांगू, गेटच्या बाहेर फक्त जाते मी, पण साईडला वगैरे असं बाईकनेच जावं लागतं ना. जवळजवळ असं मार्केट असं जवळ आहे, पण तिथं लेन्स कार्ट नाही आहे, दुसरीकडे आहे.
प्रेम म्हणतोय मी काल नव्हतो पण सायली होती. तुझा चॅनल मोनो होईपर्यंत दोघे पण असू. थँक्यू प्रेम, थँक्यू सो मच. थँक्यू. होईलच माझं लवकरात लवकर मोनो, अशी आशा आहे. बघू आता काय होतंय ते. यूट्यूब कुठून काही काढू शकतं, काय म्हणतात ते काड्या. सुजित दादा म्हणतायत तुम्ही कुठे कुठे फिरला तिकडे. मी इकडे पत्नी टॉपला फिरली, जम्मूतली सगळी प्लेसेस फिरली आहे, पंजाब फिरली आहे. अक्षय दादा म्हणताय डोंट बी डिपेंडंट. हा दादा, पण कसं आहे सांगू, ते जवळ चालत जाणं शक्य नाही आहे किंवा रिक्षाने जाणं शक्य नाही आहे ना. अक्षय दादा म्हणता लेन्स कार्डचे घरी येतात आय चेकअपसाठी, पण ते आत नाही येऊ शकत ना दादा. लेन्स कार्डचे आतमध्ये पण नाही येऊ शकत, त्यांना अलाउडच नाही आहे ना. असा प्रॉब्लेम आहे. मी सिव्हिल एरियामध्ये नाही आहे ना. मी जर माझं डिपेंडंट कार्ड नाही घेऊन गेली ना तर मला आतमध्ये पण नाही घेऊन घेणार, जोपर्यंत माझे मिस्टर त्यांचं कार्ड दाखवत नाही तोपर्यंत. असं आहे. मी जर गेटच्या बाहेर एकदा गेली आणि माझ्याकडे कार्ड नसेल, माझं डिपेंडंट कार्ड, मला आतमध्ये एंट्री नाही. क्वार्टर्समध्ये आहे त्यामुळे अलाउड नाही. हा ना, मी सिव्हिलमध्ये असते तर काय सगळंच काय घरपोच झालं असतं. इथं कसं घरपोच होऊ शकत नाही, कारण आतमध्ये कोणालाच एंट्री नाही आहे. फक्त जे आहेत कामदार वगैरे असतात त्यांचं कसं ते पासेस बनलेले आहेत म्हणून त्यांना भेटतात आतमध्ये, म्हणजे जे कचरा काढायला वगैरे असतात त्यांना. सुजित दादा म्हणते ताई तुम्हाला लाईव्ह घेता येतोय हेच खूप आहे. म्हणजे दादा, सुजित दादा म्हणजे काय? मग जाऊ दे, संडेला जा. हा, संडे गेली तर आता ह्या 2-3 दिवसातच बघू यांना टाइम भेटतोय काय. म्हणजे हे बघ, आयब्रो करायला मला जायला टाइम नाही, काय सांगतो तू. मिस्टरांना सांगते मग पार्लरमध्ये जाऊचं अजिबात टाइम नाही. मग म्हणतात गावाकडे गेलंस की जा, मुंबईत गेलंस की जा. म्हणजे सिक्युरिटी रिझनसाठी ते पण नाही करता येत. हा, म्हणून मी बाहेरचा एरिया वगैरे दाखवत नाही, माझं फक्त फेस लाईव्ह असतं बस. आणि मी गेटच्या बाहेर गेलं की शूट करते असं. अक्षय दादा हसतायत. अशोक दादा नमस्कार, स्वागत आहे. अमोल दादा म्हणते तुमचं एज्युकेशन काय झालंय. माझं एज्युकेशन बॅचलर ऑफ मॅनेजमेंट स्टडीमध्ये झालंय माझं एज्युकेशन. दाखव कशी ती. तुझी जरा थांबा, ही माका सेंड करते. ही माका ही ना पिऊच्या मम्मी सारखी दिसतं ना. यशच्या मम्मी सारखी. सलीराजे म्हणताय कोकण ताई नमस्कार सलीराजे. अक्षय दादा हसतोय, बिचारी पार्लरवाली किती लॉस होतो. हा, मग ना बघ ना. सुजित दादा म्हणते ताई तुम्ही जॉबसाठी नाही केलं का ट्राय. नाही दादा, मी करत होती. म्हणजे जसं माझं 2015ला ग्रॅज्युएशन झालं तेव्हा मी जॉब करत होती, म्हणजे 15 नंतर 16ला म्हणजे मे महिन्यात आमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं आणि 2016मध्ये माझं लग्न झालं. त्या पिरियडमध्ये मी केलं 8-9 महिने जॉब केला मी, म्हणजे 4-5 महिने शोधायला लागले, त्यानंतर मी जॉब केला
आणि नंतर मग लग्न झालं आणि कसं मग मिस्टरांसोबत मी ते ह्याला होते काय ते लखनौला होते, मग लखनौला गेली. नंतर मग आता त्यांच्यासोबतच फिरते ना. आणि मुलं पण लहान आहेत, म्हणजे माझी मोठी मुलगी आता 3रीला गेली आहे, छोटी UKG मध्ये आहे. मग थोडे दिवस मला त्यांच्यासाठी टाईम द्यावा लागणार आहे, कारण लहान आहेत. जेव्हा ती स्वतःचं करतील तेव्हा मला माझा टाईम भेटेल. मग तोपर्यंत म्हटलं काय करायचं, तर म्हटलं यूट्यूब तरी करू. जो मला व्हिडिओ वगैरे शूट करायला खूप आवडतात, म्हटलं ते तरी इथं काहीतरी उपयोग होईल ना माझा. त्यामुळे मी हे पण सुरू केलं. आता बघू पुढे काहीतरी. मला जॉब वगैरे करण्यात इंटरेस्ट नाही आहे, मला बिझनेस करण्यात इंटरेस्ट आहे. म्हणजे असं वाटतं की माझा काहीतरी छोटासा बिझनेस होणार, मोठा नको पण स्टार्टिंग माझा छोटासा बिझनेस असावा अशी माझी इच्छा आहे. अशोक दादा हॅलो. अक्षय दादा म्हणतायत ना हेअरकट ना आयब्रोज काहीच नाही, म्हणजे अरे मी हेअरकट तर त्या मागेच केलेला. अशोक दादा म्हणतात फॅक्ट्स साईट म्हणतायत हाय हाय फॅक्ट साईट. कुठून आहात तुम्ही? हाय. नाही दादा, फॅक्ट बिझनेस माझा बिझनेस नाही आहे, माझी इच्छा आहे. माझं एज्युकेशन त्यामध्ये झालं आहे. सो माझी इच्छा आहे की काहीतरी छोटासा बिझनेस आपला स्टार्ट करावा. बघू आता कसं. मिस्टर इकडे असल्यामुळे त्यांच्यासोबतच फिरणं वगैरे होतं आहे, पण त्यांच्यासोबत राहून असा कोणता बिझनेस मी करू शकते आणि जो अदर स्टेटमध्ये पण चालेल. म्हणजे कसं मी आता कोकणातली आहे, पण मला कोकणातच राहणं शक्य नाही आहे. मिस्टरांसोबत राहणार आहे मी थोडी तरी वर्ष. सो मला असं वाटतं की त्यांच्यासोबत राहून काय मी करू शकते, असा बिझनेस माझ्या डोक्यात म्हणजे मी शोधते त्या म्हणजे याच्यामध्ये आहे मी. अहिल्यानगरवरून आहात का तुम्ही? स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्हमध्ये. सुजित दादामध्ये तुम्ही कोकणी प्रोडक्टचे स्टार्टअप लॉन्च करा, पण ते कोकणी प्रोडक्ट इकडे चालतील का असं म्हणते. MBA केलाय का? नाही दादा, MBA तर राहिलं माझं, करायचं नाही. पैशाच्या म्हणजे माझं शिक्षणच, माझी शिक्षणाची स्टोरी अशी आहे की काय सांगू तुम्हाला, खूप अशी आहे. म्हणजे असं हे करून करून माझं शिक्षण मी पूर्ण केलं आहे, घरातल्यांशी भांडून बोलून असं. अक्षय दादा म्हणते मी आता 4 दिवस ऑफिसमध्ये राहणार. का रे? फॅक्टमध्ये साडीचा बिझनेस करा तुम्ही, साडीचा ना. बघू काहीतरी असं, म्हणजे साडीचा बिझनेस चालू शकतो जिथं मी जाते तिथं. कारण आपल्या महाराष्ट्रातल्या साड्या लोकांना आवडतात, पण ज्या अदर स्टेटच्या आहेत ना त्यांना महाराष्ट्रातल्या साड्या त्यांच्यापर्यंत पोहोचतच नाही. सो मला वाटतं की त्या साड्या जर मी आता मी जम्मूला आहे, पण लोकांना महाराष्ट्रातल्या साड्या बघून आवडतात, पण त्यांना या स्टेटला भेटत नाही आहेत त्या साड्या. मी पण इकडे दुकानात वगैरे फिरली, महाराष्ट्रातली एकही साडी इकडे नाही आहे. फक्त अशा फॅन्सी साड्या आहेत, पण महाराष्ट्रातली काठपदर साडी लोकांना खूप आवडते, म्हणजे भयंकर आवडतात, पण इथं भेटत नाही आहे. तो माझ्या डोक्यात विचार आहे. फॅक्ट साईड तुम्ही मला बरोबर सांगितलं. इश्कलमध्ये आज प्रश्न नाहीत का? अरे सोमवार दिलेला, काल होता, काल केलो. अक्षय म्हणते ऑडिट्स आहेत त्यामुळे माझी गरज आहे ऑफिसमध्ये. ओके, ऑडिट आहे का? ओके ओके. सुजित दादा म्हणते ताई आपले मार्केटिंग कोकणी पदार्थाचे कमी पडते, नाहीतर ते आयटम अख्ख्या दुनियात भारी आहेत. येस दादा बरोबर आहे, मार्केटिंगच कमी पडतंय. मार्केटिंग आपलं खरंच खूप कमी पडतंय, कारण नाहीतर आपले असले प्रोडक्ट आहेत, कोकम आहेत, चिंच आहे, परत कुळीत इकडे पण भेटतात, मी बघितले कुळीत. पण आपल्या इकडचे ना कुळीत आणि इकडचे कुळीत खूप डिफरन्स आहे. आपल्याकडचे गावाकडचे कुळीत ना त्याची जातच वेगळी आहे आणि त्याचा स्मेल खूप भारी येतो बघा. इकडचे कुळीत तसे नाही आहेत. आणि हे पण आहे कोकम, मँगो पल्प वगैरे, एवढे भरपूर काय काय आहेत. आता ती मी बघितलं कोकणी बाल माणूस तुम्हाला माहितीच असेल, तिने हळूहळू सगळं स्टार्ट केले, पण आता ती एवढी म्हणजे झाली आहे, छान अशी ट्रेंड झाली आहे. स्वतःला तिने चुकांमधून सुधारून ती बिझनेसमध्ये. कालच मी तिचा व्हिडिओ बघितला की
ती मुंबईला टेम्पो घेऊन आंबे घेऊन जातात आणि लोक अशी की प्रत्येक पेटी उघडून उघडून त्यातले आंबे बदलून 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 हा आंबा नको तो आंबा नको म्हणून लॉसमध्ये घालवतात. तर ती बोलली की यावेळी मला हे असं हा एक्सपिरियन्स माझ्यासाठी नवीन होता. पुढच्या वेळी मी अजून ह्यातून शिकून अजून काहीतरी असं चांगलं करण्याचा प्रयत्न करेन की हे जे झाले ते लॉस पुढच्या वेळी जाणार नाही. तर हे एक बिझनेसमॅनचीच लक्षणं असतात, जो चुकीतून सुधारतो. फॅक्टमध्ये कोकणी मटण कधी खायला घालता या की मग कोकणात. आता मी कोकणातच चालली आहे, सॅटर्डेला मी कोकणातच चालली आहे. या कोकणात कोंबडी वडे कोंबडी वडे कोंबडी वडे भेटतात आमच्या कोकणात, समजलं ना. गावठी कोंबडा रस्सो आणि थोडासा सुक्या आणि वडे लय भारी लागतात. आणि पाऊस बाहेर पडक होयो, पाऊस बाहेर पडलो आ हा हा आणि रात्रीचा, हा दिवसाचा नाही चिकन खायचा, रात्रीचा. काय सांगा, बापरे. सुजित दादा म्हणताय ताई जापनीज आंबा लाखात जातोय आणि देवगड हापूसला आपण भाव देत नाही. बिचारा किती लोकांचं नुकसान झालं ना. आता 120 रुपये अशी एक बॉक्स विकतायत ते. आणि आपल्या हापूस आंब्याला महाराष्ट्राची शान आहे. तो हापूस आंब्याला काहीच किंमत नाही राहिली आहे. मी कोकणमध्ये देवगिरीला गेलो होतो. ओके ओके, मग कसं वाटलं कोकण. हाय सायली. सिस पैठणी साडी करावती किनार नरली काठ आणि हातमागचे साडी जम्मू काश्मीरमध्ये युनिक महाराष्ट्र ट्रेडिशनल वेअर म्हणून खूप चांगल्या प्रकारे सेल होऊ शकतात. येस येस, तेच सांगते मी. मला पण तेच म्हणायचं की काहीतरी असा बिझनेस असेल जो मला मी जिथं जाईन तिथं मी त्याला चालवू शकते. म्हणजे मला असं नको की पण म्हणजे आता मी बसल्या ठिकाणी पण करू शकते, असं काहीतरी माझ्या डोक्यात आहे. म्हणजे मला जर तुम्ही सगळ्यांनी हेल्प केला तर काहीतरी एक छान असं घडू शकतं. बघू, आपण आपला एक ग्रुप बनवू आणि त्यातून काहीतरी करू, है ना. आपल्या महाराष्ट्रातल्या एवढ्या सगळ्या साड्या आहेत. प्रेम म्हणतोय मराठीमध्ये टाईप कर. आणि इकडच्या लोकांना खरंच खूप असं म्हणजे आवडतात इकडच्या साड्या, कारण काठपदर असतो आणि लुक खूप छान असतो. तशा बाकीच्या ठिकाणाच्या साड्या नसतात. कोकण खूप छान वाटलं, पण तुम्ही आल्या असते तर अजून भारी वाटलं असतं. हो का. आता जाणार ना कोकणात शेती करायला. शेती आहे, परत काय मस्तपैकी मजा येते यार सणांना. आता मिरग असणार आहे. मिरगाचं तुम्हाला माहिती आहे का. सकाळी सकाळची देवदेवतांना नैवेद्य दाखवायचा गोड आणि संध्याकाळी कोंबडा कापायचा आणि वडे करायचे. येवला पैठणी. येस, येवला पैठणी. नाईस ग्लासेस. थँक्यू थँक्यू थँक्यू. लेस कार्ड वरून घेतले ते. प्रेम विचारतोय सायली तू कोणती साडी नेसणार आपल्या लग्नात. सांग बाई सायली. मराठी गुलाबी साडी आणि लाली लाल लाल. तुमचे सबस्क्रायबर किती आहेत. अरे माझ्या हल्ली सबस्क्रायबरचं सांगते, 70च्या पुढे आकडा जातो आणि परत 2 दिवसात तो परत 60वर 66-65 वर येऊन सोडतो. एखादी शॉर्ट टाकली की परत वाढतात की परत कमी होतात. असं का होतं मलाच कळत नाही. आता किती आहेत मी काय बघितलंच नाहीये मग. पण माझे 2000च्या वरती आहेत. मी पैठणी डायरेक्ट येवला मधून घेतो. ओके. आधी पप्पाशी बोल आपल्याबद्दल, मग साडीचा विचार. बरोबर सायली, बरोबर सांगितलंस है ना. बरोबर सांगितलंस तू.
सायली, अक्षय दादाच्या लग्नाची शॉपिंग करायला जाऊया चल. आपल्याला पण एक एक येवला पैठणी भेटणार आहे. फॅक्ट साईट म्हणते तुम्ही सेम माझ्या बेस्ट फ्रेंड सारखे दिसता. हा हो का? कुठली आहे तुझी बेस्ट फ्रेंड? सुजित ताई उद्या भेटू, निघतो आता. हो सुजित दादा, थँक्यू सो मच राहिला आल्याबद्दल. खूप मस्त वाटलं तुमच्याशी बोलून. अक्षय दादा म्हणतायत खर कन्यातून डायरेक्ट कारखान्यातून डायरेक्ट घेता का? ओके ओके, चला ग सायली, चल आपण कारखान्यातच जाऊ. फॅक्ट म्हणतायत कोकणची आहे ती पण. माझे नाव अभिराज आहे. ओके अभिराज, ती पण कोकणातलीच आहे का? वा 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 वा, मस्त मस्त. मग आता तुझ्या 2 फ्रेंड झाल्या कोकणातल्या. अभिराज, थँक्यू लाईव्हला आल्याबद्दल. मस्त वाटलं तुझ्याशी बोलून पण. प्रेम बोलतोय आणि माझ्या मम्मी सोबत इतकं काय बोलणं झालं मला तरी कोणी सांगा. आम्हालाच माहिती नाही प्रेम, सायलीलाच माहिती आहे आणि तुझ्या मम्मीला. तुम्ही सुषमा सुषमा कोकण तुम्ही सुषमा कोकणी ब्लॉगला ओळखता का? नाही नाही नाही, मी कोकणातले आहेत का त्या? अक्षय दादा म्हणते काय करतो तुझी तरी कोणीतरी सांगा. हे इनडायरेक्टली सायलीला मेसेज होता. येस, हा सायलीसाठीच मेसेज होता. जरा पाणी घेऊन ये ना. आता काय बोलत होता? काय ना काय झालं? कोणा बोलत होतास? अरे गप, तुका कितींदा सांगलं लाईव्ह असताना बोलत जाऊ नको ना. ते सिक्रेट आहे प्रेम. फॅक्ट साईट म्हणतात हा. प्रभाकर थोरात म्हणते अखंड सौभाग्यवती भव तुला. थँक्यू दादा, थँक्यू सो मच. कुठून आहात प्रभाकर दादा? सायली म्हणते अक्षय दादा स्मार्ट आहे इथं. प्रेम म्हणते सायली हो का? अक्षय दादा सायली एक्सपिरियन्स आहेत असे इनडायरेक्ट मेसेज समजून घ्यायचे. येस प्रेम, अक्षय दादाकडनं काहीतरी शिक बघ, त्याला कळतंय सायलीला काय म्हणायचंय ते. परी त्याच्यात साधं पाणी मिक्स कर, खूपच थंड. मुंबईवरून आहात का दादा? स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. सायली समजून घे, समजून घे. ना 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 ना. सायली म्हणते अक्षय दादा लग्न झालेलं दिसते तुमचं. नाही, सेम तुमच्यासारखं आहे अक्षय दादाचं पण. फॅक्ट साईट म्हणतायत हा. मी सुषमा कोकण व्लॉगचे व्हिडिओ एडिट करतो. ओके हो का? मला माहिती नाही आहे हे चॅनल. काय आय डी काय आहे? मी सुषमा सुषमा काय? सुषमा कोकण
ब्लॉग, सुषमा कोकणी ब्लॉग असं आहे का? मी बघते हा. खूप छान, खूप छान. इश्कॉलर मध्ये सायली समजून घे. अक्षय दादा म्हणते सायली अजून नाही झालं, ह्या दिवाळीमध्ये आहे. सायली मध्ये अक्षय दादा हो का? आले मी. प्रेम कधी घरी विषय टाकतोय काय माहित. आली मी 2 मिनिटात, मुलांना जेवण वाढून आली. चल परी पिशवी जेवण चला परी. फॅक्ट साईट म्हणते तुम्ही कशाबद्दल व्हिडिओ बनवता? मी म्हणजे मी महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस प्लस कोकणातले कल्चरल व्हिडिओ असं मिक्सअप बनवते. तू किती घेतो व्हिडिओ बनवायला? म्हणजे तुझे चार्जेस काय आहेत व्हिडिओ बनवायला? कुठे गेले सगळे? चॅनल सायला मेसेज कर म्हणते. मी लग्न कुठे गेलं? प्रेम कधी घरी विषय टाकतोय काय माहित. अक्षय दादा मी लग्न जमवायला जाम कांड केले आहेत. काय काय केलं अक्षय दादा सांग ना. लग्न जमवायला काय काय कांड केलंयस? अक्षय दादा ते गाडीला स्टार्टर आपण मारला की गाडी पुढे घ्यायचं काम ती करेल. ओके. कमेंट करा मंडळी. सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करा मंडळी. कोकणातला कोण असा तर कमेंट करा. लाजा नको मंडळी नो, कमेंट करा. असा कोण कोकणातला? मी एकतर मॅट्रिमोनी मध्ये जुगाड लावला. ओके मग म्हणजे अरे स्टार्टिंग पासून स्टोरी सांग रे अक्षय दादा. अक्षय दादा स्टार्टिंग पासून स्टोरी सांग ना. नंतर लव्ह मॅरेजला अरेंज मॅरेज मध्ये कन्वर्ट केलं. बापरे.
माझा मेसेज रीड करसीस. कुठे ग? कुठला मेसेज सुटला असेल एखादा. तू गप रे प्रेम, घरी ये आणि माझा हात माग. तू घरी ये आणि माझा हात माग, माझे मेसेज रीड करसीस. हा हा हा. अगं तो घाबरतो ग तुझ्या पप्पाला, कोयता घेऊन पाठी लागले तर म्हणून. समजलं का सायली? प्रेम घाबरतोय. फॅक्ट साईट मी बनवते, कोकणातले कल्चरल व्हिडिओ तसेच महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस, असं माझं कॉम्बिनेशन आहे. अक्षय दादा म्हणतोय तुझे मेसेज नाही आले, प्रेम इश्कवाला म्हणतोय. मोल दादा म्हणते दिसत नाही का माझी कमेंट? माझ्या कमेंटच्या वरती, खालची कमेंट वरती माझं काय मिस होती? अरे मला इथं काही दिसतच नाही आहे. ॲक्टिव्हिटीमध्ये दिसतात. कोकणातून आली सखी, तिच्या मानेवर दिली बुक्की, तिच्या घरभर पसरल्या लेकी, या प्रश्नाचे उत्तर सांग, तू कोकणची आहे. फणस फणस फणस. दादा तुमच्या ॲक्टिव्हिटीमध्ये दिसले हो मला कमेंट. नंतर मग मी जॉबसाठी बाहेर गेलो होतो. फॅक्ट साईट म्हणते मी तुमचे व्हिडिओ एडिट करू का? 89 रुपीज पर व्हिडिओ. ओके ओके, मी सांगेन तुला फॅक्ट साईट. जेव्हा मला ना गरज असेल ना तेव्हा मी नक्की सांगेन. सध्या माझं चॅनल मॉनिटाईज पण नाही झालं पण मी तू बोललीस ना ते काय ते कोणती म्हटलंस ती, सुमन कोकण ब्लॉग ना, त्यांचं मी पाहेन कसं एडिट करतो त्याने सांगेन तुला. सध्या माझंच इन्कम नाही आहे ना रे, अजून मी चॅनल मॉनिटाईजच नाही झालं आहे, मग एवढ्यात मी खर्च करून काय करणार. पण थँक्यू सो मच. जर मला पुढे इन फ्युचर गरज लागली तर मी तुला नक्कीच सजेस्ट करेन. मला इंस्टाग्रामवर एक मेसेज करून ठेव, फॉलो करून ठेव, म्हणजे मला तुला कॉन्टॅक्ट करता येईल. माझी इंस्टाग्रामची ID माझ्या चॅनलच्या या लिंकमध्ये आहे, डिस्क्रिप्शनमध्ये आहे, बघून ठेव. अमोल दादा म्हणतात नाही. अक्षय दादा म्हणतात त्यामुळे डिस्टन्स होतं 7-8 महिने. ओके. इश्कॉलला म्हणते, अमोल दादा म्हणते चुकली. काय चुकली? इश्कॉलर म्हणते सायली नाही तुला कोण घाबरतोय. अक्षय दादा म्हणते मग ती पण चेन्नईला आली जॉबसाठी. ओके. इश्कॉलर म्हणतोय मेसेज दिसत नाही तुझे. काय माहिती रे, मेसेजच दिसत नाही आहेत. फणस चुकीचं उत्तर आहे. मग काय आहे? कोणाला येते यार उत्तर? अक्षय दादा म्हणतायत नंतर मग माझी कंपनी चेंज झाली, मी नंतर पुण्याला आलो, ती तिकडेच राहिली. ओके. फॅक्ट साईड म्हणते मी जेव्हा त्यांचं केलं होतं तेव्हा त्यांचं पण मॉनिटाईज नव्हतं झालं, मी व्हिडिओ एडिट केल्यानंतर मॉनिटाईज झालं. ओके ओके, मी नक्कीच पाहीन तुझे व्हिडिओ, तू कसे व्हिडिओ एडिट करतोस ते. ओके. मला एकदा फक्त एक इंस्टाग्रामवर मेसेज करून ठेव आणि त्यांच्या चॅनलचं नाव सांगून ठेव, किंवा माझ्या या चॅनलला त्यांच्या चॅनलचे हे टाक. सायली म्हणते माझे व्हिडिओ एडिट करून द्याल का? फॅक्ट साईट. सायली म्हणते फॅक्ट साईट सायलीचे व्हिडिओ एडिट करून द्याल का? सायली म्हणते प्रेम 89 रुपीज पे कर फॅक्ट साईटला. जरा जरा जपून चालेल. हो सायली चालेल. जरा जरा जादू तुझी जरा जरा से. अक्षय दादा म्हणते 2-3
महिन्यानंतर मी अनिशाची प्रोफाईल टाकायला लावली. ओके, हे भारी आहे रे. मॅट्रिमोनीवरूनच लव्ह मॅरेजला कन्वर्ट केलं अरेंज मॅरेजमध्ये. अक्षय दादाने मग मॅट्रिमोनीमध्ये जुगाड लावला आणि मग तिकडनं आमचं जुळवलं. वा रे वा, म्हणजे घरच्यांना काही पत्त्याच नाही. सायली म्हणते सीस ब्ल्यू मिळेल का? 1 मिनिट. ओके सायली, देते. बिलकुल नाही पता अजून, पण आहे ना भारीच. फॅक्ट साईट म्हणतात सायली तुमचं चॅनल कशाबद्दल आहे? मी तुम्हाला कॉन्टॅक्ट करू? कुठे करू? सायली तुला विचारतोय. सायली म्हणते प्रेम मला ब्ल्यू मिळाला. ए डिंक चिका डिंक चिका डिंक चिका डिंक चिका डिंग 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 डिंग. ए डिंक चिका डिंक चिका डिंक चिका. पण सायली तुला ब्ल्यू कशाला हवा होता ग? दोघांच्या घरच्यांना अजून पण अरेंज मॅरेज आहे वाटत आहे. बापरे, काय यार डोकं लावलंयस रे तू. पण तुमची कास्ट सेम असेल ना? कास्ट सेम असेल. तुमच्या इथं कास्ट म्हणजे कास्टवरच लग्न करतात का? म्हणजे सेम कास्टवर. बॅक साईडमध्ये सायली आर यू इंटरेस्टेड? हे सायली कुठं गेलीस? गायब झाली. हॅलो सायली शेळके. अक्षय दादा म्हणतो येस. हा, मग त्यामुळे तुम्हाला काही जास्त प्रॉब्लेम नाही आला. दोघं पण ब्राह्मण आहोत. अरे अक्षय दादा, मग तुम्ही ब्राह्मण आहात तर तू चिकन कसं खातोस? अक्षय दादा तू चिकन कसं खातो मग? सायली म्हणते फॅक्ट साईड नो डिअर सॉरी, माझं ATM इश्कवाला लव आहे, तो पेमेंट करेल तर बघू. हे सायली बरोबर नाही ग. आता मला सांग, तू त्याला सांगितलंस की माझे करून देशील का, आणि नंतर म्हणते की नाही माझं ATM त्याच्याकडे आहे. असं नाही चालत ग. एखाद्याची मजाक नाही करायचं किंवा त्याच्या प्रोफेशनचा हे नाही करायचं. तुझ्याकडे पैसेच नाही तर तू कशाला बोललीस ना. तो मगापासून तुला विचारतोय, बिचारा आर यू इंटरेस्टेड विचारतोय. असं मला अजिबात आवडत नाही. हाय अभि दादा नमस्कार. लाईक डन ताई म्हणतायत. लाईक डन, थँक्यू. अक्षय दादा म्हणते इकडे वेज नाही मिळत एवढं. ओके, मग घरच्यांना ते पण माहिती नसेल ना अक्षय दादा की तू नॉनव्हेज खातोस ते. अक्षय दादा म्हणतो सिच्युएशन चेंज पर्सन चेंज. हे बरोबर आहे. हे मला पटते बाबा. सिच्युएशन चेंज झाली, पर्सन पण चेंज होतो. जैसा देश वैसा बेस करना पडता है.
अभिदादा म्हणताय जेवण झालं का ताई? जेवण तर बनवलंय पण जेवायचं आहे. अभिदादा म्हणतोय कसे आहात ताई? मी मस्त आहे अभिदादा, तुम्ही कसे आहात? फॅक्ट साईट म्हणतायत मी थंबनेल सुद्धा डिझाईन करतो. ओके ओके. फॅक्ट साईट तुम्हाला इंस्टाग्रामवर कॉन्टॅक्ट करून ठेव, म्हणजे मला जेव्हा पाहिजे असेल तेव्हा मी तुला सांगू शकते. प्रेम बोलते पैसे द्यायला काही हरकत नाही, पण असे कोणाकडून पण व्हिडिओ एडिट करून घेऊ नये सायले. अभिदादा म्हणतोय नाईट शिफ्ट चालू आहे तर लाईव्ह वरती यायला भेटत नाही ताई. हो अभिदादा, काही नाही, पण तुम्हाला वेळात वेळ काढून जेव्हा तुम्हाला वेळ भेटतो तेव्हा येतं, हे माझ्यासाठी खूप आहे. आणि माणूस थकल्यानंतर कसं येणार ना. अक्षयदादा म्हणते माहीत आहे त्यांना. ओके ओके, माहीत आहे का? सायली म्हणते आय नो प्रेम म्हणून ID चेक करायला घेतलं. अक्षयदादा म्हणते कारण त्यांना इटलीची बॅकग्राऊंड माहीत आहे. ओके ओके. अभिदादा म्हणतात आता उठलो ताई. हो का, नाईट करून आलात ना त्यामुळे. आता बघा, माझ्या माहेरी मी जेव्हा माझं लग्न नाही झालेलं ना तेव्हा तिथं मंगळवारची वगैरे नॉनव्हेज खायची नाही, माझ्या घरी खात नाही. पण जेव्हा माझं लग्न झालं तेव्हा मंगळवारचाच बाजार असायचा, त्यामुळे तेव्हाच आमच्याकडे नॉनव्हेज वगैरे असायचं. सो मी नंतर मग मी माझ्या त्या घरच्यांप्रमाणे वागायला लागली. बॅक साईड मध्ये तुम्ही अहिल्यानगरला कधी येणार? बघू भावा कधी यायला भेटतंय ते. येऊ येऊ, नक्की येऊ. सायली म्हणते मी करेन स्वतः. हो सायली, स्वतःच करायचे. जोपर्यंत इन्कम काही नसेल स्वतःचं तोपर्यंत स्वतःच करायचं. अक्षय दादा म्हणते मी फक्त थर्सडे ठेवतो. ओके ओके. इश्कॉला म्हणते सायली तू माझी बायली. प्रेम, तुमच्याकडे बायकोला बायली म्हणतात का? एक शायरी म्हणा. हा बोला की. फॅक्ट साईड बोल की, शायरी बोलू शकतोस तू, बोल. बायडी, हा बायडी म्हणजे बायको. ए माझे बायडे कुठं चालली ग? मी नाही, तुम्ही बोला. ओके. मी ना एकदा माझ्या कॉलेज लाईफमध्ये एक सेमिनार होतं चिपळूणला, कॉलेजतर्फे आम्ही गेलेलो, तेव्हा मी एक शायरी बोललेली. आणि ती सरांनी मला परत वर्गात पण येऊन बोलायला लावलेलं. तर ती शायरी मी आता बोलते. हा. पागल है जो लोग लवर को मिस किया करते हैं. पागल है वो लोग जो लवर को मिस किया करते हैं. मिस करना है तो नहीं नहीं, सॉरी सॉरी सॉरी. हाँ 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 हाँ. पागल है वो लोग जो लवर को मिस किया करते हैं. पागल है वो लोग जो लवर को मिस किया करते हैं. अरे मिस करना है तो उस मच्छर को करो जो अपनी जान की बाजी लगाकर आपको किस किया करती है. वाह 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 वाह. हे भगवान, मी माझ्या कॉलेज लाईफ मध्ये म्हटलेलो. अक्षय दादा म्हणते आज माझी बायडी रुसून बसली आहे. हो का? का रे अक्षय दादा? प्रेम बोलतो एक शायरी टाकतो सायलीसाठी खास. ओके, टाक टाक. फॅक्ट साईड म्हणते इर्षद इर्षद. सायली म्हणते ओके प्रेम. फॅक्ट साईड म्हणते वा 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 वा. अक्षय दादा म्हणतात वा वा वा. थँक्यू थँक्यू थँक्यू. हे भगवान.
म्हणजे फनी पण होती ना, म्हणून मला ती मी म्हटलेली. हा मंडळी कमेंट करा आणि तुम्हाला जर शायरी येत असेल तर तुम्ही पण टाका. अजित दादा नमस्कार. ताई एक नंबर आहे शायरी. हो का दादा, अजित दादा थँक्यू. प्लीज मंडळी जे नवीन आले आहेत त्यांनी प्लीज लाईक करा चॅनलला. लाईक. बायडीला परफ्यूम पाहिजे 6,000चा. तिला बोललो मी इकडे आणून ठेवतो. ओके, मग बायडी काय बोलली? मंडळी तुमची बायडी रुसली आहे का? मग बायडी रुसली का? म्हणून का? 6,000चा असा कोणता परफ्यूम आहे अक्षय? तिला उद्या पाहिजे. फॅक्ट साईट व्हिडिओ ऑन करा. फॅक्ट साईट माझे डोळे दुखत आहेत तो, सो मध्ये मध्ये मी डोळे बंद करून अशी लेटली आहे. अक्षय तिचे परफ्यूम संपला म्हणे. ओके. अजित दादा म्हणते ताई कुठून आहे? ताई अजित दादा मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. तुम्ही कुठून आहात? प्रेम बोलतोय तुझ्या नावातच काहीतरी जादू आहे सायली. तू समोर आलीस की मन पूर्ण हरपून जातं. बाकी जग तर रोजच दिसतं मला, पण तुला पाहिलं की आयुष्य सुंदर वाटतं. वा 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 वा. जराच आहे तो परफ्यूम. झाराचा आहे परफ्यूम. ओके ओके, झाराचा आहे का? मग चल रे घेऊन टाक. तिचं बर्थडे गिफ्ट म्हणून देऊन टाक ना. सायली म्हणते थँक्स प्रेम. बघ सायली किती छान शायरी म्हटली आहे सायलीसाठी. आता सायली तुझी टर्न. चल आता प्रेमसाठी काहीतरी बोल. अजित दादा म्हणताय साताऱ्यावरून आहेत. ओके, साताऱ्यावरून आहात का दादा? खूप खूप स्वागत आहे. प्लीज चॅनलला जॉईन व्हा. आपलं रोज लाईव्ह असतं 1:15 वाजता. प्लीज मंडळी लाईक करा. फक्त 25 लाईक झाले आहेत. काय हे? अक्षय तिला बोललो तुला एक जरा देतो, त्यावर पाणी टाक आणि शिंपडून घे. तुला एक झारा देतो, त्यावर पाणी टाक आणि शिंपडून घे. काय रे अक्षय दादा, बिचारीला म्हणूनच ती रागवली. ती जवळ असती तर त्या झाऱ्याने तुला काय ते झोडलं असतं. बॅक साईड मध्ये तुम्ही चॅनल कधी सुरू केलं? तर मला झालं आता वर्ष होईल, पण मी माझं वॉच टाइम ऑक्टोबर पासून सुरू केलं मी वॉच टाइम वाढवायला. एकच राजा इथे जन्मला म्हणून डिस्टन्स इज सेफ. येस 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 अक्षय दादा. सूरज दादा नमस्कार. सूरज दादा पोरगी सापडली का? अजित दादा म्हणते ताई पण पुण्यात राहतो आपण, मग शाळेत कामाला आहे. हो का? पुणे शाळेत राहता, पुण्यामध्ये राहता का? आणि अपंग शाळेमध्ये कामाला आहात का? वा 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 दादा, खूप छान काम करताय दादा. बॅक साईड मध्ये माझं चॅनल आहे गुनेर 6767. नवा चॅनल आहे. 1.3 मिलियन व्ह्यूज आहे मंथली. वा वा वा. मला टाक की जरा फॅक्ट. मला इंस्टाग्रामवर तुझी लिंक टाक, मी पाहते. सूरज दादा म्हणते नाही हो अजून. होणार सूरज दादा, तुझं लगीन होणार. अजित दादा म्हणतात हो. अक्षय दादा म्हणते तिच्यासाठी मी ऑलरेडी इकडे परफ्यूम घेऊन ठेवला आहे. ओके. फॅक्ट साईड म्हणते मी फेसलेस चॅनल आहे. ओके, AI फेसलेस चॅनल आहे. ओके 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 ओके, मस्त मस्त, खूप छान खूप छान.
मंडळी कमेंट करा पटकन. सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करा. सायली बोलते प्रेम म्हणजे फक्त आय लव्ह यू म्हणणं नसतं, कधी रुसून कधी समजून घेणं आणि हजार लोकांमध्येही फक्त त्याचं एका व्यक्तीची आठवण येणं असतं. वा वा सायली, खूप छान बोललीस हा. मला हे पटलं बघ तुझं. प्रेमचं एवढं पटत नाही पण तुझं पटलं. तू माझ्या मनातलं बोललं. फक्त आय लव्ह यू बोलणं प्रेम नसतं. सायली काय बोलली मग? शिक जरा प्रेम. शायरी ह्याला म्हणतात. फॅक्ट साईटमध्ये तुम्ही सुद्धा स्टार्ट करा. AI फेसलेस चॅनल खूप ग्रोथ आहे. हो पण ते व्हिडिओ वगैरे एडिट करायला यायला पाहिजे ना. विशाल दादा म्हणतोय कोणाला झालं प्रेम? प्रेमला प्रेम झालं, सायलीला प्रेम झालं, अक्षय दादाला प्रेम झालंय आणि बाकीच्यांचं प्रेम जुळतच नाहीये. अजितदादा म्हणतायत ताई रत्नागिरीतून किती लांब आहे? म्हणजे कोकणातून रत्नागिरी 2-3 तास लागतात. विशाल दादा म्हणतात ताई घ्या. नमस्कार नमस्कार विशाल दादा, कसं असं येतच काय कोकणात 27 तारखेक? विशाल दादा म्हणतात. फॅक्ट म्हणतात चला बाय बाय फॅक्ट. चॅनलला नक्की जॉईन हो जेणेकरून मला तुझ्याशी कॉन्टॅक्ट करता येईल. इश्कॉला म्हणतोय आता बहीण पण वहिनीच्या बाजूने झाली, हे काय बरोबर नाही. अरे मी सत्याची बाजू घेते नेहमी, तुला माहिती आहे ना प्रेम. विशाल दादा म्हणता मला तर सोडून गेली गर्लफ्रेंड. अरे देवा, बघ प्रेम, तुका तरी प्रेम भेटला. विशाल दादाचा प्रेम सोडूनच गेला बिचाऱ्या. अरे काय झालेलं रे विशाल, आमका पण सांग ना तुझी लव्ह स्टोरी. सायली म्हणता प्रेम अक्षदा म्हणता तिच्यासाठी कपडे घेऊन ठेवले आहेत कारण लगेच 30 kg मॅक्झिमम आणि तिचे कपडे 30 kg मध्ये किती येणार? ओके मग ठेवलेत ना. ओके व्हेरी नाईस अक्षय दादा. सगळा संसार मांडून ठेव तोपर्यंत. विशाल दादा आता कोणाबरोबर करू मी प्रेम? तू प्रेम बरोबर प्रेम कर रे. हा इश्कवाल्या लव बरोबर प्रेम कर. विशाल दादा सांग ना तुझी लव्ह स्टोरी. अक्षय दादा म्हणते प्रेम असंच असतं रे, तुला अजून बरेच अनुभव येतील. अक्षय दादा जसा काय स्वतः काय म्हणतात ते स्वतः खूप अनुभव घेतले अक्षय दादाने. काय अक्षय दादा सत्याच्या बाजूने नंतर बोल, आधी प्रेमच्या बाजूने बोल. काय तर सत्याचा विजय असो, सत्याचा विजय असो. प्लीज लाईक करा मंडळी, लाईक करा लाईक करा लाईक करा. सीसीवर असणाऱ्यांनी लाईक करा मंडळी. प्रेम म्हणता हो अक्षय समजायला लागलं आहे हळूहळू. अक्षय दादा म्हणते हो मी दुसरा घर पण बघतोय. ओके ओके बघ बघ बघ. विशाल दादा म्हणता प्रेम पहिला बरा वाटता, हळूहळू समजता सगळा. अरे तुझा प्रेम सांगणार आहे काय झाला तर. आमका लव्ह स्टोरी ऐकाक लय आवडतात. मंडळींनो प्लीज कमेंट करा. कोकणची प्रीती या चॅनलला जॉईन व्हा. आपला फेस लाईव्ह असता पण आता माका 1 तासाच्या वरती माझा लाईव्ह झाला म्हणून मी लाईट काढलंय. आता असं बघा तुम्ही. अक्षय दादा म्हणता इकडे 1 BHK पण नीट मिळत नाही. हो का? आणि भाडं पण खूप जास्त असेल ना. ताईग्या जेवण काय केलंस? अंड्याची आमटी बनवलंय आणि भात बनवले आणि कांदा. प्रेम म्हणता सायली शायरी टाक आता. माझ्यापेक्षा तुझी शायरी आणि लाईन आवडू लागल्या आहे. बघ प्रेम तुला तुझ्यापेक्षा ती मस्त करते. मंडळी नो प्लीज कमेंट करा.
मंडळी प्लीज कमेंट करा. विशाल दादा सांग ना रे तुझी लव्ह स्टोरी. अक्षय दादा रेंट तर अराउंड 56K INR. बापरे बापरे बापरे. अदर कंट्रीमध्ये राहणं म्हणजे किती मुश्किल असं ना अक्षय दादा. अजितदादा म्हणते ताई माझी बायको सोडून गेली, अपंग शाळेत काम करत होतो म्हणून. अरे बापरे अजितदादा असं कसं? त्यात काय एवढं वाईट वाटून घेण्यासारखं किंवा त्यांना न आवडण्यासारखं काय होतं? उलट चांगलं काम करताय. लहान मुलांची सेवा होते तुमच्याकडनं. €500 तर देतो. ओके. आली आली. चला मंडळी बाय बाय. आमचे मिस्टर आले. दादा जेवायला वाढतो, पाणी देतो मिस्टरांना. पण पाणी दे बरी. सायली म्हणता प्रेम म्हणजे रोज बोलणं नाही तर बोलता समजून घेणं असतं. जग सगळं सोबत असलं तरी मनाला शांती फक्त त्याच्या नावात मिळणं असतं. ताई ती मुलगी पोलीस होती म्हणून. बापरे खूप कठीण आहे यार. अक्षय चला आता तुम्ही बसा जेवायला. हो बाय बाय. बाय सायली, बाय अक्षय दादा, बाय प्रेम, बाय अजित दादा. या लाईव्हला पुन्हा भेटू आपण आपल्या लाईव्हवरती. बाय अजित दादा, अक्षय दादा, विशाल दादा, बाय बाय. तुम्ही बोलणार आहात का? मी लाईव्ह चालू ठेवू? बोलणार आहात तुम्ही सर्व की बाय बाय करू? मराठी कीवर्ड वापर. मी येतो 4 दिवसांनी. अरे अक्षय दादा उद्या ये. 4 दिवसांनी काय? बाय. मी वाट बघणार आहे अक्षय दादा. बाय बाय.